नमस्कार. आज आपण बनवणार आहोत सँडविच, व्हेजिटेबल सँडविच. त्याच्यासाठी हे घेतलेले आहेत ब्रेड, त्यानंतर कोबी, काकडी, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, बारीक शेव, चाट मसाला, नमक, तूप, टोमॅटो सॉस, हिरव्या मिरचीची पेस्ट, शेजवान चटणी आणि हा उकडलेला बटाटा. तर प्रथम आपण इकडे ब्रेड भाजण्यासाठी पॅन ठेवलेला आहे. ब्रेड आपल्याला क्रिस्पी असे भाजून घ्यायचे. त्यासाठी मी थोडंसं ह्याच्यावर तूप टाकते. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही बटरचा वापर करू शकता. ब्रेड आपल्याला दोन्ही साईडून छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. वरून थोडंसं तूप. सध्या कोरोनाचं वातावरण असल्यामुळे मुलांना असे बाहेरचे पदार्थ खाण्यास मिळत नाही आहेत. त्यामुळे आपण त्यासनी घरीच हेल्दी आणि बाहेरची टेस्टही त्यांना मिळावी आणि त्याचबरोबर आरोग्यासाठीही हेल्दीपणा मिळावा यासाठी आपण घरच्या घरी सँडविच बनवणार आहोत. ब्रेडला आपण पलटी मारून दोन्ही साईडने छान भाजून घेणार आहोत. गोल्डन कलर आणायचा आहे आपल्याला. छान क्रिस्पी झाले पाहिजे तसे. आपले ब्रेड भाजलेले आहेत. आता आपण त्यांना काढून घेऊया. ब्रेड आपले भाजून झालेले आहेत. तर त्याच्यावर आपण प्रथम लावणार आहोत हे टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस लहान मुलांच्या आवडीचा असतो. आपण ब्रेडच्या चारही स्लाइसना सॉस लावून घेणार आहोत. यानंतर याच्यावर लावणार आहोत आपण थोडासा हिरव्या मिरचीची पेस्ट. याच्यानंतर आपण ह्याच्यावर लावणार आहोत ही शेजवान चटणी. शेजवान चटणीमुळे खूप छान टेस्ट येते सँडविचला. आता आपण ठेवणार आहोत त्याच्यावर आपले हे टोमॅटोचे काप. याच्यानंतर काकडी. यामुळे सगळ्या भाज्या मुलं खातात. दिसायलाही खूप छान दिसतं. त्याच्यानंतर हा उकडलेला बटाटा. कांदा.
हा चिरलेला कोबी, याच्यावर टाकणार आहोत आपण थोडंसं नमक, कारण आपला बटाटा उकडून घेतलेला आहे आणि भाज्याही आहेत, त्यामुळे त्यांना टेस्ट येण्यासाठी थोडंसं नमक, चाट मसाल्यामुळे चटपटीत लागतंय सँडविच। त्याच्यानंतर ह्याच्यावर टाकणार आहोत आपण ही बारीक शेव, कोथिंबीर, आणि ह्या स्लाइस आता आपण ठेवणार आहोत याच्यावर। याच्यावरून थोडासा सॉस, आणि वरून थोडीशी कोथिंबीर। तर तयार आहे आपलं लहान मुलांसाठी हेल्दी सँडविच।